आमणे ते मुंबई प्रवास हा केवळ आता 60 मिनिटांमध्ये शक्य होणार आहे। समृद्धी ते दक्षिण मुंबईसाठी नवीन जोड रस्ता तयार केला जाणार आहे आणि खारबाव ते अंगाव या मार्गाचा आराखडा तयार करण्यात आलाय। प्रस्ताव लवकरच मंजुरीसाठी सरकारला पाठवला जाणार आहे। नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरच्या वाहनांना आमणेमधून मुंबईत येताना वाहतूक कोंडीमध्ये अडकावं लागत होतं। आमणे ते मुंबई प्रवासासाठी तब्बल 2 तास लागायचे आणि त्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागायचा। मात्र आता हा त्रास कमी होणार आहे, कारण आमणेहून मुंबईमध्ये येण्यासाठी एक नवा जोड रस्ता बनवला जाणार आहे। त्यासाठीचा आराखडा सुद्धा तयार करण्यात आलाय। लवकरच हा प्रस्ताव सरकारकडे पाठवला जाणार आहे। हा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल। हा जोड रस्ता जर झाला तर आमणे ते मुंबई हा प्रवास अवघ्या 1 तासामध्ये शक्य होणार आहे। खारबाव ते अंगाव असा हा 16 किलोमीटरचा जोड रस्ता असणार आहे।